लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजले आहे, त्याच पार्श्वभूमीवरती बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुरेश साखरे यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधीने. चला तर मग पाहूयात ही खास मुलाखत. आता आपल्या सोबत आहेत बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुरेश साखरे सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या त्यांच्या कार्यप्रणालीबद्दल. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे एनके न्यूज चॅनलमध्ये. मुळात म्हणजे सर, सध्या तुमच्यावरती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष एवढी मोठी जबाबदारी देण्यात आली, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष परम आदरणीय बहीण कुमारी मायावतीजींनी माझ्यावर विश्वास टाकून महाराष्ट्राच्या अध्यक्ष बनवल्याबद्दल मी खूप खूप त्यांचे ऋणी आभारी आहे. महाराष्ट्र हा प्रदेश शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, शाहूजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी कर्मभूमी आहे आणि ह्या संतांनी महापुरुषांनी महाराष्ट्रामध्ये समतेचा संदेश दिलेला आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी प्रदेश आहे. महाराष्ट्रात जे काही घटना होतात त्या परंपरेला टाळून एक मानवतावादी राज्याच्या निर्मितीसाठी हा महाराष्ट्र प्रदेश अख्ख्या जगामध्ये प्रसिद्ध आहे, देशामध्ये प्रसिद्ध आहे आणि त्यामुळे मला गर्व आहे की मी महाराष्ट्राच्या ह्या जन्मभूमीवर मी जन्म घेतलेला आहे आणि बहुजन समाज पक्षाच्या प्रदेश अध्यक्षाच्या नात्याने बहुजन समाज पक्ष हा जो फुले शाहू बाबासाहेब कांशीरामजीच्या विचारावर चालणारा हा पक्ष आहे आणि संत महापुरुषांची विचारधारा घेऊन चालणारा पक्ष असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही सपा बसपाच्या युतीमुळे आम्ही 48 जागा पूर्ण लढवत आहोत आणि महाराष्ट्रामध्ये आमच्या सपा बसपाच्या युतीमुळे काँग्रेस, BJP, शिवसेना इतर पक्षाच्या समीकरण बिघडलेलं आहे. त्यामुळे आमचा विश्वास आहे की हा गठबंधन खूप चांगला गठबंधन आहे आणि आम्हाला पूर्ण भरोसा आहे की महाराष्ट्रातली जे जनता आहे आमच्यावर, आमच्या पक्षावर भेंगीवर विश्वास ठेवून आम्हाला मतदान करतात. तुम्ही आता सर नमूद केलं की सपा आणि बसपा दोघे म्हणून सध्याच्या म्हणजे निवडणुकांमध्ये एकत्र असणार आहे, तर तुम्हाला असं वाटतं की राजकीय जी परिस्थिती सध्या चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ती थोडीफार चेंज होईल का? नक्की, कारण की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस राष्ट्रवादीची सरकार राहिलेली आहे, 10 वर्ष राहिली. मागच्या 95 दशकमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची सरकार राहिलेली आहे. त्यानंतर आताही वर्तमानमध्ये आता 5 वर्ष होत आहेत शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची सरकार आहे. राज्यामध्ये सरकार शिवसेना भारतीय जनता पार्टीची आहे, केंद्रातही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची सरकार आहे, मंत्री त्याच्यामध्ये आहे. परंतु महाराष्ट्राच्या विकासासाठी शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीनी कोणतेही काम केलेले नाही. शिवसेना सत्तेत जरी असली परंतु त्यांची भूमिका ही विरोधी पक्षापेक्षा सरस आहे आणि कामाचा हिताचा काम सांगत नाही तर उगीच लोकांना महाराष्ट्राच्या जनतेला भूतापा देण्यासाठी काम करत आहेत. अनेक वेळा असं वाटत होतं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती होणार नाही, अनेक आरोप प्रत्यारोप त्यांच्या नेत्यांच्या आपसामध्ये झालेले आहेत. परंतु कुठेतरी बहुजन समाजाच्या नेतृत्व करणारा पक्ष म्हणजे बहुजन समाज पक्षाला रोखण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने युती केलेली आहे, त्याचबरोबर काँग्रेस आणि राष्ट्रवादीनी युती केलेली आहे. तरी का होई का ना, परंतु महाराष्ट्रातले जनते सुशिक्षित आहेत आणि त्यांना कळते की खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. उत्तर प्रदेशमध्ये ज्याप्रमाणे बहीण कुमारी मायावतीजींनी सरकार स्थापन केलं आणि महाराष्ट्रातल्या जे संत महापुरुष आहेत त्यांना सन्मान देण्याचं काम केलं, आंबेडकर स्मारक बनवलं, पेरियार स्मारक बनवलं, शाहू महाराजाच्या नावाने युनिव्हर्सिटी बनवली, मेडिकल कॉलेज बनवली, रमाबाई नगर बनवलं, नगाबाई जिल्हा बनवलं, मेडिकल कॉलेज युनिव्हर्सिटी बनवलं, डॉक्टर आंबेडकर पार्क बनवलं, बुद्ध युनिव्हर्सिटी बुद्ध रनवे बनवलं, खूप काही जेवढे महाराष्ट्रातले संत महापुरुष आहेत त्या महापुरुषांना मान सन्मान देण्याचा काम बहुजन समाज पक्षाने उत्तर प्रदेशमध्ये केलेलं आहे. आज आपण बघत आहोत की इंदू मिलची जी जमीन आहे ती परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी खूप वर्षापासून संघर्ष चाललेला आहे, परंतु काँग्रेसनी केलं नाही, राष्ट्रवादीने केलं नाही, शिवसेना भारतीय जनता पार्टीची सरकार आली 5 वर्ष त्याने सांगितलं आमची सरकार आल्यानंतर आम्ही इंदू मिलच्या जागेवर आम्ही स्मारक बांधू, परंतु सध्या भूमिपूजन सुद्धा झालेलं नाही.
इंदू मिलची जमीनही हस्तांतरण झालेलं नाही. म्हणजे बाबासाहेबांच्या नावावर मते घेणे आणि त्यानंतर सरकार स्थापित करणे, सरकार स्थापित झाल्यानंतर बाबासाहेबांना विसरून जाणे. परंतु त्याच्या विपरीत मी सांगितलं की उत्तर प्रदेशमध्ये बहिणींनी या संत महापुरुषांना सन्मान देण्याचं काम केलेलं आहे. आमची सरकार केंद्रात जर आली तर आम्ही महात्मा ज्योतिबा फुल्यांना भारतरत्न पुरस्कार देऊ, आम्ही करू. हे बहुजन समाज पक्ष कोणत्या प्रकारचा एजेंडा काढत नसते, मॅनिफेस्टो काढत नसते, परंतु बहुजन समाज पक्षाच्या एजेंडा आणि मॅनिफेस्टो जो असेल तर फुले शाहू बाबासाहेब खामशेर आमजीची विचारधाराच आहे आणि त्याच्या धर्तीवर काम करण्याचा काम प्रयत्न बहिणी करत आहे. तुम्ही सांगितलं सर कार्यभार म्हणजे जे काय असते, पण जर समजा इन फ्युचरमध्ये तुम्हाला जर संधी मिळाली तर तुम्ही आघाडी किंवा युती कोणाबरोबर जाण्याचं म्हणजे कराल नियोजन तुम्ही? बघा, देशाचे समीकरण असं आहे की जसे समाजवादी पार्टी आणि बहुजन समाज पक्षाची युती उत्तर प्रदेशमध्ये झाली, त्यानंतर भारतीय जनता पार्टी घाबरून त्यांनी अनेक पक्षांसोबत त्यांनी पुन्हा युतीचा सपाटा लावलेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये 80 लोकसभेच्या सीटी आहेत, त्यापैकी 70 बहुजन समाज पक्ष आणि समाजवादी पक्ष जिंकून येईल आणि इतर राज्यातून आम्ही किमान म्हणजे हरियाणा आहे, राजस्थान आहे, पंजाब आहे, मध्य प्रदेश आहे, छत्तीसगड आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, ह्या राज्यामधून किमान आम्ही 50 जागा जिंकू. म्हणजे आमच्याकडे बहुजन समाज पक्षाकडे 100 ते 125 सीट आमच्याकडे राहतील आणि त्यावेळेस काँग्रेसची सरकार बनणार नाही, भारतीय जनता पार्टीची सरकार बनणार नाही. तेव्हा विरोधी पक्षातले अनेक छोट्या छोट्या जे राज्यातले लोक आहेत, नेते आहेत, ते आजच्या घडीला सिनियर नेता बहिणजी आहेत आणि बहिणजीला प्रधानमंत्री बनवण्यासाठी ते लोक सपोर्ट करतील. म्हणजेच काँग्रेसचा घटक दल असो किंवा दुसरा बीजेपीचा असो, ह्या दोन्ही सोडून तिसरा मोर्चा जो होईल त्याचं सरकार बनेल आणि त्या तिसऱ्या मोर्चाच्या नेत्या परमादरणीय बहिण कुमारी मायावती राहतील, त्यामुळे दोघांना समर्थन देण्याची गरज भासणार नाही. शेवटचा एक प्रश्न आता तुम्हाला असा आहे की सपा आणि बसपा दोघेही गठबंधन करून महाराष्ट्रामध्ये जागा लढवणारच आहेत, त्यापैकी 48 जागांबद्दल तुम्ही म्हणालात की 48 संपूर्णपणे आम्ही लढणार आहोत, तर त्यापैकी 4 जागा आहेत सपाने तर त्यांच्या म्हणजे क्लिअर केलेल्या आहेत, तर तुमच्या ज्या उरलेल्या जागा आहेत तर त्या कधीपर्यंत उमेदवारांची पूर्ण नाव वगैरे कधी जाहीर केलं जाणार? आम्ही पहिला चरणच्या शेवटच्या फॉर्म भरण्याची शेवटची तारीख होती. आज 7 लोकसभेचे उमेदवार बहुजन समाज पक्षाने भरलेले आहेत, उर्वरित सेकंड फेजचे उमेदवार बहुजन समाज पक्षाने आणि समाजवादी पार्टीनी नामांकन केलेलं आहे आणि तिसऱ्या चरणाचे आम्ही लवकरच जाहीर करू आणि छोट्या चरणचे जाहीर करू. आणि ह्या दोन्ही सपा आणि बसपाच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी 5 एप्रिल 2019 बहुजन समाज पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्ष परमादरणीय बहिण कुमारी मायावतीजी आणि अखिलेश यादवजी ह्या प्रचार सभेला महाराष्ट्रातल्या जनतेला मतदानाचे आवाहन करण्यासाठी येणार आहेत आणि ती सभा नागपूरला ठेवण्यात आलेली आहे. सर, तुमचं खूप खूप म्हणजे आभार, कारण की तुम्ही एवढा वेळात वेळ काढून आम्हाला म्हणजे तुमची मुलाखत घेत त्या संदर्भात. तर आपल्यासोबत होते बहुजन समाज पार्टीचे सुरेश साखरे सर, त्यांनी त्यांच्या कार्यप्रणालीबद्दल आपल्याला खूप मोठ्या प्रमाणावरती माहिती दिली. कॅमेरा पर्सन जोशवासह मी नेहा, MK News, मुंबई.